राम राम मंडळी, गावाकडची वाट चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, वातावरण आज एकदम बदललेलं आहे. वर आभाळ आलेला आहे, मस्तपैकी वारं सुटलेला आहे. संध्याकाळची वेळ आहे, दिवस मावळून गेल्यात जमाय आता. आणि ह्या टायमाला आपण चूल पेटवलेली आहे. चुलीवर काय बेत चालू आहे आजचा. आज एकदम मस्त बेत आहे आजचा, तुम्हाला बघायला मिळेल. मी दाखवतो तुम्हाला. आता वाऱ्यावर झाडं मस्तपैकी डोलायला चालू आहे, हवा सुटलेली आहे चांगली. संध्याकाळची वेळ आहे. इथं आता चूल पेटल का असले वाऱ्यामध्ये? हा, तर काय चालू आहे आज? आज कशाचा बेत आहे आपला? कांद्याचा झुणका करायचा. कांद्याचा झुणका म्हणजे कशा पद्धतीनं काय सगळं सांग. आता केल्यावरच बघू की. हा, बर बर बर. तर मित्रांनो, चुलीमध्ये आपण पालापाचोळा टाकलेला आहे. चूल पेटवून घेऊ आता. मध्ये थोडीशी पोकळी करते मी, म्हणजे वारं लागणार नाही काडी. चूल पेटली आपली. वरनं बारक्या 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 काटक्या टाकल्या की इजत नाही, मग त्याला पेट धरतं पटकन. चुलीवरचा झुणका आणि भाकर आपलं आजचं जेवण आहे मस्तपैकी. पिठलं असू द्या, झुणका असू द्या, काय पण चुलीवरचं केलं ना तर त्याला चव अजून चांगली येते. चुलीवरचं चुलीवरच्या तर काही विचारूच नका. चुलीवरचं जेवण म्हणजे चुलीवरचं जेवण. त्याच्यामुळे मी वाड्यात सुद्धा चूल पेटवली. हा, कारण आधीच बाजार बंद असल्यामुळे भाजीपाला मिळत नाही. भाजीपाला मिळत नाही म्हणून आज आपण केलेला आहे झुणका. आमचा क्षितिज त्याच्या आईला मदत करतोय. मला सगळ्या कामात मदत करत असतो. हा, लाकूड एक मोठं पाहिजेलच चुलीला, कारण बारके लाकडं अशी दम धरत नाही, ती विस्तव पडत नाही. आणि भाकरी करायचं म्हणलं की विस्तवाची लय गरज असती. इस्त्यावर जर भाकरी भाजल्या तर खमंग भाकरी लागते. त्या मित्रांनो, तुम्ही सुद्धा जिथं तुम्हाला वेळ मिळेल, जिथं जागा मिळेल, तिथं आपली छोटीशी चूल बनवायची. चूल जरी नसली तर 3 विटा तरी भेटते तुम्हाला शहरामध्ये. 3 विटा घ्यायच्या आणि चुलीवरच्या भाकरी म्हणा, भाजी म्हणा, करून बघा. आणि आजची रेसिपी तर तुम्ही करूनच बघा, 1 नंबर रेसिपी होणार आहे आजची. कारण की आज झुणका आहे, पण आपलं पिठलं जसं बनवतो आपण त्या पद्धतीने नाही बरं का. ही जरा वेगळं आहे, तुम्हाला बघायला मिळेल आता. चूल हा, नाही ते तर झालं की पिठलं झुणका एकच नाव आहे त्याचं. पण आजचं आपली झुणक्याची पद्धत जरा वेगळी आहे. आणि माझ्या तर आताच तोंडाला पाणी सुटलं, कारण की परवा दिवशीच ती तशा पद्धतीनं झुणका बनवला होता. आणि आज परत ती म्हणली की आज आपण ती बनवूच. तर मी तर जाम खुश आहे मित्रांनो. आमची सुचिता आणि क्षितिज बसलेत मस्तपैकी, वातावरणाचा आनंद घेत बसले. संध्याकाळची वेळ आहे, मस्तपैकी हवा सुटलेली. या इकडं, या बसा इथं. खुर्ची कशाला, खालीच बसायचं. तर सुरुवात करायची पहिल्यांदा कांद्यापासून. पहिल्यांदा कांदा चिरून घेऊ. लय साहित्य लागत नाही, बरोबर आहे की. कांदा मी उभा चिरून घेणार आहे, एकदम बारीक पातळ काप आणि उभा चिरायचा. मित्रांनो, त्याच्या आधी थोडीशी मी तुमची माफी मागतो, कारण की वारा सुटलेला आहे आणि वाऱ्याचा आवाज तुम्हाला येत असणार आहे. खरखर खरखर खर आवाज येतो, पण तरी सुद्धा असू द्या, समजून घ्या. कारण आज आमचा बेत एकदम फक्कड आहे. जर का आम्ही ह्याच्यामुळे जर का कॅन्सल करतोय तर मग तुम्हाला पण ह्याचा आनंद बघायला भेटणार नाही. ही रेसिपी तुम्हाला पण माहीत होणं गरजेचं आहे. बारीक असा चिरून घ्यायचा कांदा, अशा पद्धतीनं बारीक चिरून घ्यायचा. उभा चिरल्यामुळं दिसायला पण चांगलं दिसतं आणि चवीला पण कांदा जास्त दाताखाली येतो. असा आपला बेत चालू आहे खाली. संध्याकाळचं वातावरण आहे, दिवस मावळूनच गेलाय. जरा उशीर झाला आपल्याला करायला तरी पण काही अडचण नाही. चिरून घेतलाय.
तुम्हाला दाखवते. थोडंसंच मीठ घेतलंय आणि ह्या कांद्याला असं थोडंसं लावून सुट्टा सुट्टा करून घ्यायचा कांदा. मीठ लावल्यामुळे पटकन ते सुट्टा सुट्टा होतं. कांद्याला मीठ लावून झालंय. भांड पण चांगलं तापलंय आपलं. आता मी तेल टाकून घेते. तेल थोडस जास्त टाकते, एवढं पण नाही, थोडस. तेल तापलंय, मोहरी टाकून घेते, जिरं. हे दोन्ही पण तडतडलंय आपलं चांगलं की लगेच कांदा टाकून घेते. आता कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा मोठं मोठं दोन घेतल्या मी. हे दोघ जण लसूण सोलायचं काम चालू आहे ह्यांचं. खाली मान घालून दोघ जण लसूण सोलते. इकडे वर सुद्धा बघा ना ते. काय म्हणतोय? प्रार्थना चालू आहे त्याची, प्रार्थना. त्याची देवाला प्रार्थना चालू आहे. आताच्या आता ये लाईट आहे. लाईट नाही. लाईट आमच्या इकडे लय मौन व्रत धारण करून बसते सारखं सारखं. त्यामुळे ती प्रार्थना करतोय आताच्या आता ये लाईट म्हणतो. झालं का भाजून घेतला? हा, कांदा आपल्याला चांगला मऊ करून घ्यायचाय. तर थोडासा लाल लाल दिसायला लागला तर त्याच्यात मी आता लसूण टाकून घेते. वारं लय सुटलंय बघा. लयच वारं सुटलंय बघा. अंधार पडायला लागलाय आता. आपला कांदा चांगला लाल झालाय. त्याच्यात आता मी मीठ टाकते चवीपुरतं. मिरची पावडर टाकते चवीपुरती आणि थोडीशी हळद. एकदम थोडी झाली माझ्याकडं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्याला कांदा शिजवण्यासाठी पाणी वतायचं. कांदा चांगला शिजवून घ्यायचा अगोदर. थोडंसंच पाणी घातलंय मी, जास्त पाणी नाही घालायचं. टोमॅटो नाही माझ्याकडे. टोमॅटो जर असलं तर त्यात पाणी नाही घातलं तरी चालतं. त्याला टमाट्यालाच पाणी जास्त सुटतं. आता कोण शिजवून घेते. आता ही झाकून चांगला कांदा शिजवून घेते मी. आता कांदा किती शिजलाय बघू आपण. शिजलाय कांदा. कांदा चांगला शिजलाय. आता त्याच्यात आपण पीठ टाकू, डाळीचं पीठ. डायरेक्टच? हा, डायरेक्ट टाकायचं. आता तर पीठ टाकत टाकत असं चांगलं वैरून घ्यायचं. असं सारखं हलवायची मेहनत घ्यायची बरं का. आणि असं घट्ट होईपर्यंत आपण पीठ टाकत राहायचं त्याच्यात. हा, हे बघा घट्ट झालं एकदम. आता ह्याला जाळ बंद करायचा आणि खाली जेवढा आर आहे त्याच्यावरच आपल्याला हे झाकून ठेवायचे. आर म्हणजे विस्तव बरं का, विस्तव. आमच्या इकडे त्याला आर म्हणते ते. आता याला चांगलं
झाकून ठेवायचं, आदनं मधनं हलवायचं, नाहीतर ते खाली चिटकू शकतं भांड्याला. तर झालं बघा मित्रांनो आपलं झुणका तयार झाला आता आपला. मस्तपैकी झुणक्याची चव तुम्ही एकदा घेऊन बघा, तुम्ही करून बघा, मग तुम्हाला समजेल. आपल्या पद्धतीनेच करून बघायचं. आता भाकरी बनवायच्या आणि ह्याचा आस्वाद घ्यायचा आपण. तर ह्याच्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे वरण. तुम्ही जरा जास्त टाका, माझ्याकडे थोडीच होती म्हणून मी थोडीच टाकली. आणि मातीचं भांडं असल्यामुळे ह्याला खाली चिटकून राहिले. तर ही शिजलेलं कसं ओळखायचं की आपल्या कढईपासून ते अलग होतं, असं सगळं निघतं, क्लीन होतं. पण ही मातीचं भांडं असल्यामुळे चिटकून बसले. कढईला चिटकत नाही, शिजल्यावर अजिबात चिटकत नाही. बरं. तर मी आता ही खाली उतरून घेते.